अरबी समुद्रातील शिवरायांच्या सागरी स्मारकाचा मार्ग मोकळा झालाय. केंद्रीय पर्यावरण खात्यानं या सागरी स्मारकाला हिरवा कंदील दाखवलाय. आजच केंद्र सरकार या संदर्भातलं नोटिफिकेशन जारी करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली आहे. तसंच काही अटींवर बैलगाडी शर्यतींनाही केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यामुळं बैलगाडी शर्यतींचाही मार्ग मोकळा झालाय. नागपंचमीबाबत मात्र कोणताही निर्णय पर्यावरण खात्यानं घेतलेला नाही. पुणे नगर सगळ्या भागातले लोकांचं नाशिक सगळीकडची मागणी होती. बैलगाड्यांची शर्यत ही महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे. शेतकरी जीव लावतो बैलावर, त्यामुळे क्रूरतेमध्ये त्याला बसवणं हे चूक होतं, कारण क्रौर्य नाही आहे त्यात, तो खेळ आहे आणि तो महत्त्वाचा सांस्कृतिक ऐतिहासिक महाराष्ट्राचा वारसा आहे. त्यामुळे असेच पारंपरिक वारसे जिथे आहेत, म्हणजे कर्नाटकमध्ये कमळा आहे, तामिळनाडूमध्ये जालीकुट्टी आहे, या सर्व पारंपरिक खेळांना क्रौर्य होता कामा नाही या अटीसहित आता परवानगी आम्ही देणार आहोत. नागपंचमीचा विषय अजून प्रलंबित आहे, कारण तो वाईल्डलाईफ ॲक्टमध्ये आहे, त्याचं जरा प्रोसेस वेगळी आहे. पण आम्ही या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करू लागलो. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.